नमस्कार मित्रांनो, ऑल अराउंड या ऑफिशियल चॅनलवर तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। खोकला, भयंकर खोकला, ॲलर्जीचा खोकला, सर्दीचा खोकला किंवा कुठलाही खोकला असू द्या, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 3 टाइम ही गोळी चगळून खायची आहे आणि तुमचा कुठलाही खोकला घालवायचा आहे। शिवाय तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर पित्ताच्या त्रासासाठी सुद्धा ही गोळी तुम्ही नेहमी घेऊ शकता। हिचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, हिची काही सवय लागत नाही। आणि हो मित्रांनो, तुमच्या घरातलेच सगळे पदार्थ आहेत, कुठे बाहेर जायची गरज नाही। किचनमध्ये तुमच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध होणारे 6 पदार्थ मी याच्यामध्ये टाकलेले आहेत। तेव्हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु शेवटपर्यंत पहा। मित्रांनो, माझ्या हातामध्ये जो पदार्थ तुम्ही पाहत आहात ती आहे काळी मिरी। आणि ही काळी मिरी तुमचा कसल्याही प्रकारचा खोकला घालवते, परंतु याच्यामध्ये मी अजून तुमच्याच किचनमध्ये सहज तुमच्या घरामध्ये उपलब्ध होणारे अजून 3 ते 4 पदार्थ वापरलेले आहेत। तर ही काळी मिरी अँटी ॲलर्जिक आहे, अँटी इन्फ्लेमेटरी आहे, त्याचबरोबर तुमच्या घशातले बॅक्टेरिया मारण्यासाठी सुद्धा काळी मिरी खूपच उपयोगी आहे। अशा प्रकारे 1 चमचा काळी मिरी आपण या ठिकाणी घेतलेली आहे। मित्रांनो, दुसरा जो पदार्थ आहे तो आहे लवंग। ही लवंग तुमच्या घरात सहज उपलब्ध होणार आहे। लवंगेचे आयुर्वेदिक उपाय तुम्हाला नक्कीच माहित असतील आणि मग या ठिकाणी तुमचा खोकला घालवण्यासाठी ही लवंग या ठिकाणी लागणार आहे। साधारण चिमटेत बसेल एवढ्या लवंगा आपण काय करायच्या तर या काळी मिरी बरोबर या खलबत्त्यामध्ये टाकायच्या आहेत। मित्रांनो, तिसरा पदार्थ देखील तुमच्या परिचयाचा आहे, वेलदोडे मसाल्याचा पदार्थ आहे। याच्यात सुद्धा खोकला घालवण्यासाठी आवश्यक असणारे मेंथॉल, त्याचबरोबर याच्यामध्ये असणारे विटामिन्स आणि याच्यामध्ये असणारी अँटी एजंट्स प्रॉपर्टी, याच्यामुळे तुमच्या घशाची खवखव कमी होणार, त्याचबरोबर तुमचा खोकला देखील निघून जाणार आहे। अशा प्रकारे 4 वेलदोडे आपण आपल्या उपायामध्ये घेणार। 2 दिवस पुरेल एवढी औषधी आपण बनवणार आहोत। आता यानंतर अजून एक पदार्थ लागणार आहे, तो सुद्धा तुमच्या घरात सहज उपलब्ध होणारा पदार्थ, आणि ती म्हणजे सुंठ। ही सुंठ बघा, वाळलेले अद्रक म्हणजे सुंठ आपण म्हणतो। सुंठ सुद्धा आपल्या घरात असते आणि ती ठेवावी, तिचे खूप सारे आयुर्वेदिक उपयोग आहे। साधारण 1 तुकडा या ठिकाणी मी घेणार आहे। ओल्या आल्याचे जसे घशासाठी उपयोग आहेत तसेच या सुंठेने सुद्धा घशाचा कुठलाही विकार जो आहे बरा करण्यामध्ये सुंठ उपयोगी आहे। मित्रांनो, हा एक पदार्थ तुम्हाला ऍड करायचा आहे, हा आहे मनुके। मनुके बाजारात सहज उपलब्ध होतात, आपल्या घरात देखील असतात। आता हे मनुके तसे न टाकता मी याचे छोटे छोटे कापून तुकडे केलेले आहेत। तर साधारण 1 चमचा मनुके होतील अशा प्रकारे हे तुकडे तुकडे केलेले मी याच्यामध्ये टाकलेले आहेत। खोकला घालवण्यासाठी द्राक्षे खायला सांगितली जातात, त्याचा सल्ला नक्कीच आयुर्वेदात दिला जातो। त्याचबरोबर मनुक्याचा देखील प्रभावी उपचार खोकल्यामध्ये करता येतो। मित्रांनो, अजून एक पदार्थ आहे, ती आहे खडीसाखर। बघा, अशा प्रकारची खडीसाखर तुम्हाला सहज उपलब्ध होईल, अगदी चिमूटभर किंवा चमचाभर ही खडीसाखर देखील या मिश्रणामध्ये टाकायची आहे। हे एवढं मिश्रण जे आहे ते आपल्याला कुटून घ्यायचं आहे। कुटल्यानंतर याच्यामध्ये आपण शेवटी मध ऍड करणार आहोत। अशा प्रकारे हे जे मिश्रण आहे सगळं हे तुम्ही मिक्सरमध्ये देखील करू शकता किंवा कोणतंही साहित्य तुमच्याकडे असेल त्याने हे बारीक करून घ्या। मित्रांनो, थोडा वेळ कुटल्यानंतर असा एकजीव झालेलं तुम्हाला हे मिश्रण दिसणार आहे। आपण हे मिश्रण एका वाटीमध्ये काढून घेऊयात। तुमचा भयंकर खोकला घालवण्याची ताकद या मिश्रणामध्ये आहे। मित्रांनो, अजून आपला उपाय पूर्ण झालेला नाही, तर याच्यामध्ये एक गोष्ट आपण ऍड करणार आहोत आणि ती सुद्धा तुमच्या घरामध्ये सहज उपलब्ध होते, ती आहे मध। मध अगदी घरगुती असेल तर उत्तम, नसेल तर चांगल्या कंपनीचं तुम्ही मध घ्यायचं आहे। साधारण आपली या मिश्रणाची गोळी होईल अशा पद्धतीने ते मिक्स झालं पाहिजे। मग तुम्ही अर्धा चमचा घेऊ शकता किंवा 1 चमचा सुद्धा ऍड करू शकता त्याच्यामध्ये। मी याच्यामध्ये अर्धा चमचा ऍड केलेला आहे, जेणेकरून आपण जो उपाय करणार आहोत त्या मिश्रणाच्या गोळ्या चांगल्या झाल्या पाहिजेत। आता हे मिश्रण एकजीव करायचं आहे, हाताने अशा प्रकारे पूर्ण एकजीव करून घ्या हे मिश्रण। मध आपल्याला माहिती आहे खोकल्यामध्ये उपयोगी आहे, तर हा मध आपण या ठिकाणी घेतलेला आहे, त्याने त्याची चव सुद्धा चांगली लागणार आहे। आणि तुम्हाला याची जी गोळी बनवायची ती गोळी चगळून खायची आहे। दिवसातून 3 वेळा ह्या गोळ्या आपल्याला चगळून खायच्या आहेत। तर बघा, याची सहज गोळी होणार आहे। आता या ठिकाणी तुमच्या समोरच मी गोळी बनवून दाखवतोय, अशा प्रकारची गोळी सहज तुम्ही बनवू शकता। हे पहा, अशा प्रकारे हातावर याची सहज गोळी बनणार आहे। मध आणि मनुके याच्यामुळे याची गोळी सहज बनू शकते। या ठिकाणी 1 दिवस पुरेल एवढ्या गोळ्या आपण बनवलेल्या आहेत। बघा, या 3 गोळ्या आहेत। या 3 गोळ्या सकाळी जेवणानंतर, दुपारी जेवणानंतर आणि संध्याकाळी जेवणानंतर चगळून खायच्या आहेत। चगळून खाल्ल्यानंतर तुमचा कुठलाही भयंकर खोकला निघून जाईल याची नक्कीच गॅरंटी आहे। तेव्हा हा उपाय करून पहा। नक्की तुमच्या प्रतिक्रिया माझ्या कमेंटमध्ये कळवा। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशाच खात्रीशीर उपायासह। धन्यवाद।